राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आज नागपूरचा दौरा केला। लॉकडाऊन मध्ये लावण्यात आलेल्या सुरक्षेची पाहणी केली। यावेळी राज्याचे पोलीस कमिशनर हे देखील सोबत होते। आज नागपूर शहराचा मी आमच्या पोलीस अधिकाऱ्यांबरोबर दौरा केला। आज सदर असो, मे हॉस्पिटलचा भाग असो, सतरंजीपुरा असो, वालदारपुरा असो, अशा अनेक भागामध्ये मी आज जाऊन आलो। चांगल्या पद्धतीनं ज्या ज्या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत त्या सूचनेचं सर्व लोक पालन करतायत। सतरंजीपुऱ्यासारख्या एरियात सुद्धा ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला आहे त्या ठिकाणी सुद्धा लोक सहकार्य करतायत। ज्या पद्धतीनं नागपूर शहरामध्ये डिव्हिजनल कमिशनर असो, कलेक्टर असो, म्युनिसिपल कमिशनर असो, पोलीस कमिशनर असो, या सर्व लोकांनी एकत्र येऊन लोकप्रतिनिधीला सर्वांना बरोबर घेऊन जी यंत्रणा उभी केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचे काम संपूर्ण नागपूर शहरामध्ये या यंत्रणेच्या माध्यमातून चालू आहे। ज्या पद्धतीनं प्रादुर्भाव आपल्या नागपूर शहरामध्ये कोरोनाच्या बाबतीत झाला आहे त्याला ज्या ज्या राज्य शासनाने सूचना दिल्यात त्या सूचनेचं सुद्धा जनता पालन करते आहे। त्याच्यामुळे या कोरोनाच्या लढाईमध्ये नागपूर शहरामध्ये जो प्रादुर्भाव झाला आहे याच पद्धतीनं आपलं काम चालू राहिलं तर 100% कोरोनाचे रुग्ण आपल्या या नागपूर शहरामध्ये कमी होतील याची मला खात्री आहे। या पद्धतीनं सर्व जनतेने प्रशासनाला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना करतो। नमस्कार।